या ठिकाणी बघू शकता की शेवटचाच एक व्यक्ती राहिला होता आणि त्या व्यक्तीला काढण्यासाठी एनडीआरएफ टीमला प्रशासनाला हा यश आलेलं आहे आणि शेवटचा व्यक्ती या ठिकाणी काढण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी बघू शकता त्याच विहिरीची ही रिंग कडा ढासळून लोक चार लोक काढली होती. त्यातील बेलवाडी गावचे तीन होती असं समजलं आणि एक हा बाहेर गावचा व्यक्ती होता आणि कालपासून काही तण रॅम्प करून मशीन खाली सोडल्या होत्या, मशीन खाली गेल्या होत्या पोकलेन. परंतु आता सकाळी 10 वाजता एक व्यक्ती काढला होता. आता साधारणतः सकाळी 10 वाजता एक व्यक्ती, 10:30 वाजता एक व्यक्ती काढला होता, 12:30 वाजता दुसरा व्यक्ती, 1:30 वाजता. परंतु आता 2 वाजता शेवटचा व्यक्ती काढलेला आहे विहिरीतून. आणि तिकडे बघू शकता की नातेवाईक या ठिकाणी बसलेले आहेत. सर्वच पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना तिकडंच थांबवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, जेणेकरून काही दुर्घटना पुढे येऊन घडू नये. जी दुर्घटना आत्ता घडली, गेल्या 4 दिवसापूर्वी घडली, अशी घडू नये यासाठी या ठिकाणी पोलीस बांधव एकेल उपस्थित आहेत आणि जबाबदारीनं काम करत आहेत. एनडीआरएफची टीम या ठिकाणी घेऊन चाललेली आहे. या ठिकाणी बघू शकता जे वर आणलेले आहेत त्यांचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला आहे. तिथं देखील जाऊन व्यक्ती तुम्ही व्यवस्थित बघू शकता की कसे वर आणलेले होते. आणि आता हे व्यक्ती, शेवटचा व्यक्ती या ठिकाणी वर आणण्याचं काम चालू आहे. खरं तर ही अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायी घटना घडली होती. परंतु आज 4 व्यक्तींना बाहेर काढण्यास प्रशासनाला एनडीआरएफ टीम ही गेल्या 4 दिवसापासून दिवस झटत होती, काम करत होती. पण आज अखेर 4 व्यक्तींचा शोध लागलेला आहे. 4 व्यक्तींचं बचाव कार्य झालेलं आहे आणि ह्याच विहिरीची ही रिंग ढासळून जे दुर्घटना घडली होती या ठिकाणी रिंगाचा सिमेंट आणि मुरुम देखील या ठिकाणी खाली गेला होता दबला आणि त्या मुरुमाखाली हे व्यक्ती सर्व दबले होते. खरं तर ही अत्यंत वेदनादायी घटना होती. या ठिकाणी बघू शकता की एनडीआरएफ टीम कशा पद्धतीनं मृत्यू व्यक्तीला वर घेऊन येत आहेत. एनडीआरएफची टीम त्या ठिकाणी व्यक्तीला ॲम्ब्युलन्समध्ये नेण्याचं काम करत आहे. या ठिकाणी बघू शकता की एनडीआरएफची टीम या ठिकाणी ॲम्ब्युलन्समध्ये नेण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.